वेंगुर्ले तालुक्यातील आरवली येथील पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्वाचे असणाऱ्या फोमेंतो ग्रुपच्या अराकिला या पंचतारांकित हॉटेलचं उद्घाटन पर्यटन मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत करण्यात आलं। यावेळी फोमेंतो ग्रुपच्या वतीने दीपक केसरकर यांच्या मागणीनुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी 12 रुग्णवाहिका देण्याचा शब्द दिला। सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटनाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा जिल्हा आहे आमच्या राज्यामध्ये। 700 किलोमीटरचा अथांग असा समुद्र किनारा आहे, चांगले बीचेस या ठिकाणी आहेत, पण एकही 5 स्टार हॉटेल या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नव्हतं की ज्याला आम्ही पर्यटनाचं मॉडेल मानतो। बाजूला गोवा आहे, गोव्यामध्ये 27 5 स्टार हॉटेल आहेत, 27, पण आमच्याकडे एकही हॉटेल नव्हतं। आज हॉटेल ताज हे सुद्धा या ठिकाणी आता आपल्या कामाला सुरुवात करत आहे। जवळपास 120 एकरमध्ये जमिनीमध्ये ते आपलं हॉटेल या ठिकाणी बांधणार आहेत। फोमेंटो आजचंही उद्घाटन होतं। मला वाटतं जोपर्यंत आम्ही तिथे चांगल्या सोयीसुविधा देत नाही, चांगले हॉटेल्स आणत नाही, तोपर्यंत पर्यटकही या ठिकाणी येणार नाही। म्हणून गोव्याला दोष देऊन उपयोग नाही, तर आम्हीच कुठेतरी कमी पडलो असं म्हणायला हरकत नाही। पण आता आमच्या खात्याच्या माध्यमातून, पर्यटन खात्याच्या माध्यमातून आम्ही ठरवलेलं आहे जास्तीत जास्त सोयी सवलती लोकांना द्यायच्या आहेत, दिवस त्यांना द्यायच्या आहेत। नवीन टुरिझम पॉलिसी आम्ही या ठिकाणी आणलेली आहे आणि त्या माध्यमातून हॉटेल व्यावसायिक या ठिकाणी कसे येतील, छोटे छोटे या ठिकाणी गावकरी आहेत, वाड्यावरचे लोक आहेत, त्यांना घरांना त्या ठिकाणी दुरुस्त करून, चांगलेच करून त्या ठिकाणी लोकांना राहण्याची व्यवस्था कशी करता येतील। आई नावाची आमची योजना आहे टुरिझम खात्यामध्ये, त्यातून महिलांना 15-15 लाख रुपये कर्ज देऊन ते या व्यवस्था कशा निर्माण करतील ठिकठिकाणी, असे आमचे प्रयत्न त्या ठिकाणी चाललेले आहेत। पण सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटनाच्या दृष्टीने आमच्याकडे अतिशय महत्त्वाचा जिल्हा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आहे। स्कुबा डायव्हिंगच्या बाबतीमध्ये आम्ही या ठिकाणी आता परत नवीन सुरुवात या आपल्या जिल्ह्यामध्ये करतो आहोत। पाणबुडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही ती करणार आहोत। लवकरच या सर्व गोष्टींचे त्या टेंडर निघालेले आहेत, वर्क ऑर्डर निघतील आणि मला असं वाटतं की सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटनाच्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये 1 नंबर असेल आणि देशामध्ये सुद्धा आम्ही राज्याला पहिल्या नंबरवर नेऊ। 12 ॲम्ब्युलन्स असं आहे की फोमेंटोचे जे मालक आहेत तिमलोक कुटुंबीय आहेत, आम्ही एका कुटुंबासारखे आहोत। त्यांनी रेडीला प्रकल्प उभारला, रेडीची अर्थव्यवस्था बंद पडली होती, त्याला पुन्हा चालना दिली आणि त्यांनी या ठिकाणी जुने ट्रक जे लोकांचे आहेत त्याच्यापासून सुरुवात केली, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रचंड रोजगार निर्माण झाला। आतासुद्धा त्यांच्या हॉटेलचं ही केवळ पहिला टप्पा आहे। एकंदर 300 रूमचं हॉटेल ते करणार आहेत आणि त्या माध्यमातून खूप चांगलं काम हे इथं होईल। मी त्यांना विनंती केलेली होती की इथं ॲम्ब्युलन्सेस नाही, आम्ही काय करायचं जिल्ह्यासाठी, म्हटलं 12 ॲम्ब्युलन्सेस द्या। त्यांनी 12 ॲम्ब्युलन्सेस दिल्या, त्याच्याबद्दल फोमेंटो ग्रुपचे मी मनापासून आभार मानतो। आणि एक हर्षसुद्धा सावंतवाडीच्या काही ह्यांना पाहिजेत, ती मी माझ्या स्वतःच्या खर्चाने देईन आणि ॲम्ब्युलन्सेस लागल्या तरी मी स्वतःच्या खर्चाने देईन। एवढं माझं अटॅचमेंट लोकांची आहे। त्यांची इच्छा होती, त्यांनी सांगितलं तुम्ही घेण्याऐवजी आम्ही देतो, तर त्याचं मी स्वागत करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।